खायात पियात आणि मजा करात असो संदेश दिवपी कार्निवल महोत्सवाक शेनवाराच्यान सुरवात जाल्या। पणजेच्यान कार्निवलान लोकांक वेगवेगळे चित्ररथ पळोवपाक मेळ्ळे। आता फुडले 3 दीस गोंयान कार्निवलाच्यो मिरवणुको जातल्यो। पळयात कार्निवलाचे कांय वेंचीक खीण। आरडी एक्सको खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार आणि सुशील शुक्ला। देवाच्या दारात फातोर तासून जिरो लावून सिमेंट मारूया, फातोर तासून जिरो लावून सिमेंट मारूया, रेव घालून खोडी घालून बेतो घालूया, रेव घालून खोडी घालून बेतो घालूया, फातोर तासून जिरो लावून सिमेंट मारूया, फातोर तासून जिरो लावून सिमेंट मारूया, रेव घालून खोडी घालून बेतो घालूया, रेव घालून खोडी घालून बेतो घालूया। कारांचो संवसारांत घालूया, सोबून गोंयचो कार्नावाल खुशाल जावुया, कोणे आमी जुयेंकार गोंय आमी गाजोवया, विवा कार्नावालाक वावर चालूच करुया, फातोर तासून जिरो लावून सिमेंट मारुया, फातोर तासून जिरो लावून सिमेंट मारुया, रेव घालून खोडी घालून बेतो घालुया, रेव घालून खोडी घालून बेतो घालुया, फातोर तासून जिरो लावून सिमेंट मारुया, फातोर तासून जिरो लावून सिमेंट मारुया, रेव घालून खोडी घालून बेतो घालुया, रेव घालून खोडी घालून बेतो घालुया। Pausando,